चाल सगळे पाया घुसलाय म्हणून तुमचा तकली बरोबर सर ताजूबाई तकली बरोबर राव हो ना तशी मंडपेच्या पंख्याशिवाय घरात ओळखत असताना तू ते पुरा काढून मग तयार आहे सगळे अंग रोज घालणं झाला पड बऱ्या घर कातीच्या पड चढू म्हणजे सगळ्यां पट्टी तसे का तू घालून घे चपात्या करताना गॅस पेटवून म्हणून त्या दगी कसा पडे म्हणून चपाती रेडी जाता सकाळी उठताना वय की साहेब अजय बरे असा तुझ्या घरच्या बैलीची गजल बघताय वही चाल मित्र मागे हा तुमच्या बाबाचा झालाय दिसता आमच्या दिसता तुमका जाऊन तुला दिसता करत पडाय त्या नाटकुळ्यांत आमची काळजा मना कुशार केल्या जॉन बळये विन्सी ताकोडे आणि स्टॅनी पलडका तुमका सर्वांका हांगासले सर्वांच्या नावान अभिनंदन पटय.